चिकन वडे बनवले आहेत. वडे किती सॉफ्ट झाले आहेत बघा आणि सहज हाताने तुटत आहेत आणि अजिबात तेलकट नाही आहे. इथे चिकनला कलर पण छान आला आहे. चिकन रस्सा टाकलेली आणि चिकन सुका चिकन म्हणजे ग्रेव्ही टाईप करणार आहे. वडे बघा किती छान फुगले आहेत. हे वडे कसे बनवायचे, मी कोणत्या पिठाचे बनवले आहेत सगळं ह्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. ते आपण व्हिडिओ शेवटपर्यंत माझ्या चॅनल स्वागत करते. आज मी तुम्हाला मालवणी कोंबडी वडे करून दाखवणार आहे. हे बघा चिकन घेतलंय. त्या चिकनला मी हळद आणि मीठ लावून ठेवणार आहे. हे बघा मीठ आणि 1 चमचा हळद लावून चांगले अर्धा तास ठेवायचे. मग चिकन चांगलं शिजतं. बघा चिकनला मीठ आणि हळद लावून ठेवलं ना, चांगलं एकदम मऊसूत होतं चिकन. बघा आता हे मी लावून ठेवलं आणि मी अर्धा तास असंच ठेवणार आहे. तो पण मी वाटप काढून घेते. इथे मी वाटण घेतलंय कांदा खोबऱ्याचं. ओलं खोबरं, सुकं खोबरं, कांदा, आलं लसूण. इथे मी खडे मसाले घेतले, 2-3 मिरी घेतली आहेत, 2-3 लवंग घेतले आहेत. इथे थोडीशी दालचिनी घेतली आहे, धने घेतले, बडीशेप घेतले आणि तेजपत्ता. बस एवढंच घेतले. काय माझ्या मालवणी मसाला आहे ना, त्याच्यामध्ये सगळं खडे मसाला व्यवस्थित प्रमाणात घातलेला आहे, त्यामुळे जास्त घालायची गरज नाही. इथे मी फोडणीसाठी कांदा घेतलाय, टोमॅटो घेतलाय, ह्याची आलं लसूणची मी पेस्ट करणार आहे. आता हे सगळं मी भाजून घेते. भाजायचं तर मी व्हिडिओ काय बनवणार नाही. ते कसं भाजायचं तू मला माहिती आहे, प्रत्येकाला माहिती आहे. माझ्या याचा सविस्तर वाटपाचा व्हिडिओ गेलेला आहे त्या चॅनलवर, मग तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. बघा कांदा खोबरं मी एकत्र मिक्स केलं आणि चांगलं भाजून घेतलं आणि हे खडा मसाला आहे ना, तो सेपरेट वाटणार आहे. तर थंड करून घेते आणि बारीक करून घेते. टोप तापत ठेवलाय. त्या फोडणीसाठी मी तेल ओतलं. तेजपत्त्याची पानं छोटी छोटी आहेत म्हणून 4 घातली. आता कांदा टाकते. कांदा आता चांगला परतून घेते मी. चांगला लाल करायचं म्हणजे कळकवायचं ना, ब्राऊन झाला पाहिजे. चांगला ब्राऊन झाला पाहिजे. बघा कांदा भाजलाय. आता त्यात ना आला लसूणची पेस्ट टाकायची. बघा आला लसूणची पेस्ट. चांगलं हे करून घ्यायचं, परतून घ्यायची कांद्यासोबत. हा बघा इथे मी टोमॅटो टाकते. आणि थोडंसं मीठ टाकायचं याच्यात. मीठ टाकलं आणि चांगलं परतून घ्यायचं. याच्यावर आता झाकण ठेवायचं आणि जरा हे करायचं, वाफ द्यायची याला. तर चेक करायचं. बघा चांगला नरम झालाय.
बघा चांगला नरम झालाय बघा. टोमॅटो मऊ झालाय. तो मऊ झाला पाहिजे ना, म्हणून त्याला झाकण ठेवायचं. बघा आता हा 4 चमचे मी मालवणी मसाला टाकते. मसाला मिक्स झालाय. आता हे चिकन टाकायचं त्यात. बघा आणि चांगलं ढवळून घ्यायचं. हे बघा आणि झाकण्यामध्ये पाणी ठेवायचं. असं झाकण्यामध्ये पाणी ठेवायचं आणि मध्ये मध्ये चेक करायचा. तोपर्यंत मी हा खडा मसाला आहे ना, तो बारीक करून घेते. हा बघा आणि हे सगळं खोबरं बारीक करून घेते. चेक करते. बघा छानपैकी पाणी सुटले. चांगलं शिजायला द्यायचं. हा मी गरम मसाला बारीक करून घेतला. आता मी गरम मसाला मिक्स करून घेते. बघा आणि थोडंसं मी यातलं पाणी ओतते फक्त त्यात. आता शिजायला घेते. हे बघा आता मी चेक करते. आता मी हे शिजायला देते. मी ढवळून घेते. हे बघा अजून शिजायला पाहिजे. अजून शिजायला देते. हे पाणी आहे ना त्यात टाकते. वर झाकण ठेवते आणि वरती पाणी ठेवते आणि चांगलं शिजून दे. वडे बनवले आहेत. हे भाजणीचे वडे आहेत. हे वडे कसे बनवायचे सविस्तर व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी मी बघा मी चकलीची भाजणी घेतली आहे. त्यात मी थोडं गव्हाचं पीठ मिक्स केलं आणि हे बघा थोडीशी धने जिरे आणि बडीशेपची पावडर टाकली. याच्यात ऑलरेडी पावडर आहे पण मी थोडीशी वरून थोडीशी टाकली म्हणजे चव त्याची चांगली येते. आणि चवीपुरतं मीठ. हे बघा ह्याचे मी वडे बनवणार आहे. आणि चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. परत एकदा सांगते ही चकलीची भाजणी आहे. त्याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ आणि धना जिरा आणि बडीशेपची पावडर मिक्स केली. मेथी नाही टाकली कारण मी त्याच्यामध्ये मेथी टाकलेली ना. धने जिरे पण टाकले पण थोडीशी वरून टाकले म्हणजे अजून चव चांगली येते.
आणि भाजणीच्या चकलीचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकलेला आहे, त्याच्यात तुम्ही बघू शकता कसं बनवलंय ते. हे बघा, घट्ट धरून मळायचं. तुम्ही उरलेल्या चकलीच्या पिठापासून थालीपीठ बनवता, तुम्ही वडे पण बनवू शकता. आता हे सगळं पीठ मी मळून घेते. पीठ मळून झालेलं आहे. आता तेल लावते. 10 मिनिटात 5 ते 10 मिनिटं, त्याच्यावर जास्त वेळ नाही लागला, ते पीठ पातळ होत जातं. तर तेल लावून घेते याला. मी चेक करते. बघा, चांगलं शिजलंय. आता मी काय करणार आहे, हे बघा, ह्याच्यात थोडं मी काढून घेणार आहे. बघा, नरम पीस घेणार, हड्डी नाही घेणार यातली. एकाच दुसरी हड्डी घेणार, जास्त नरम पीस घेणार आहे. आता यात मी हे सगळं वाटप घालणार आहे वाटलेलं. आपल्याला पाहिजे भातावर पाहिजे ना तसं पातळ करून घेणार आहे. बघा, पातळ करून घेतलं. आणि आता गॅस बारीक करते. आणि ह्याच्यामध्ये पाणी आहे ना, ते पण मी यात होते. चांगला कड काढून घ्यायचा. बघा, हे काजू घेतलेले, याची मी पेस्ट करून घेणार आहे. हे बघा, पेस्ट केली ना मी यात टाकली. माझा व्हिडिओ टाकताना बंद राहिला. हा बघा, मी यात टाकली. मिक्स करून घ्यायचं सगळं. ह्याला एक पोळी घ्यायची, कड काढायचं एक. मटणाला कड आलाय. आता मी त्यात कोथिंबीर टाकते. हे बघा, ढवळून घेते. हे बघा, याला बारीक याच्यावर कड काढायचा. बघा, कड आलेला आहे. आता त्याला खाली उतरवते आणि दुसरं ठेवते. आता हे ठेवलं आणि ह्याला बारीक गॅस उकळी काढायची. गॅस बारीक करायचा, उकळी काढायची. मी त्यात थोडी कोथिंबीर टाकते. हे बघा, आणि चांगली उकळी घ्यायची. इथे उकळी आलेली आहे. आता मी त्यात थोडीशी कोथिंबीर टाकते. अगोदर कोथिंबीर टाकलेली आणि हे उतरून घे. गॅस बंद करते. हे बघा, हे पीठ घेतलं. पिठामध्ये इथे मी थोडंसं तेल लावायला घेतलं. जास्त तेल लागत नाही, थोडंसंच लागतं लावायला. एकदा लावलं की लावायची गरज नाही. छोटे छोटे असं मी कसे गोळे करून घेते. हे बघा, तोपर्यंत मी तिकडे तेल तापत ठेवले. हे बघा, थोडंसं तेल लावलं आणि आता दाबून घ्यायचं. आपल्याला जास्त मोठे करायचे नाहीये. हे बघा,
आता सारखं सारखं तेल लावायची गरज नाही, एकदा पिशूला लावलं बस झालं. हे बघा. आता तुम्हाला मी हाताने थापून दाखवते पारंपरिक पद्धतीने. हे बघा, आपला हा भाग असतो ना, ह्याने थापायचे असतात वडे. आता इकडे मी तेल तापत ठेवलंय. आता मी मला तळून तापत ठेवलंय. चेक करायचं पहिलं तेल तापलंय की नाही ते. बघा चांगलं तापलंय. मग आता स्लो करते गॅस. एक एक वडा टाकून घेते. बघा, बघा कशी मग फुगले. तर काढून घे त्याला. हाताने केलेला आहे. बघा, हाताने केलेला पण फुगला. आता राहिलेले सगळे वडे मी असेच करून घेणार आहे. हे बघा, हे बघा छानपैकी चिकन झालेलं आहे. वडे पण बघा एकदम सॉफ्ट झाले आहेत. हे बघा, अजिबात तेलकट नाही, छान फुगलेत पण. हे बघा, मस्त सॉफ्ट झाले. तुम्ही पण असे करून बघा. तुमची जर चकलीची भाजणी उरलेली असेल त्याच्या याची कोंबडी वडे करून बघा, छान होतात. आजच्या कोंबडी वड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर मी घेऊन जाईन. आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊ.